महाराष्ट्रातील शिवसेनेचे बंडखोर आमदार आसाममध्ये मुक्कामी होते. आता हे सर्व आमदार गोव्याला जाणार आहेत. ज्या राज्यात ते थांबले आहे तिथे सध्या पूर आला आहे. एकनाथ शिंदे गटाचे जवळपास 50 आमदार येथे थांबले होते. शिवसेनेचे सर्व आमदार गुवाहाटी येथील प्रसिद्ध कामाच्या देवीच्या दर्शनासाठी रवाना झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज ही जयचा जयघोष करत आमदार मंदिराकडे रवाना झाले. यानंतर ते गोव्यासाठी रवाना होणार असल्याची माहिती आहे. तेथून मग ते उद्या मुंबईत जाणार आहे. गुवाहाटी सोडण्यापूर्वी बंडखोर आमदारांनी आसामच्या CF रिलीफ फंडात 51 लाख रुपयांची मदत केली आहे. ही रक्कम पूरग्रस्तांच्या मदतीसाठी देण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांनी ट्विट करत ही माहिती दिली. एकनाथ शिंदे हे शिवसेनेच्या 39 आमदारांसह बंडखोरी करत आधी सुरतला निघून गेले होते. त्यांच्यासोबत 10 अपक्ष आमदार देखील आहेत. सुरत हे महाराष्ट्रापासून जवळ असल्याने आणि या ठिकाणी शिवसेना नेते सहज पोहोचत असल्याने या सर्व आमदारांना गुवाहाटीला हलवण्यात आले होते.